पश्चिम बंगालच्या राजकारणात यंदा एक प्रेरणादायी आणि वेगळी कहाणी समोर आली आहे। धुणी भांडी करणाऱ्या कलिता माझी बनल्या आमदार। केवळ विजय पराजयाच्या पलीकडे जाऊन संघर्ष, अपेक्षा आणि बदलाचे हे मोठे उदाहरण ठरले आहे। भाजपाच्या उमेदवार कलिता माझी यांनी तृणमूल काँग्रेसच्या श्यामाप्रसाद लोहार यांचा पराभव करून औसा मतदारसंघात विजय मिळवलाय। कलिता माझी यांनी तब्बल 32,535 मतांनी आघाडी घेत प्रतिस्पर्धाला मागे टाकले। या निवडणुकीत कलिता माझी यांना एकूण 1,07,612 मते मिळाली, तर श्यामाप्रसाद यांना 75,157 मतावर समाधान मानावे लागले। सीपीआयचे चंचल कुमार यांनाही 14,478 मते मिळाली। विशेष म्हणजे कलिता माझी यांचा कोणताही मोठा राजकीय वारसा नव्हता। त्या घरकाम करून महिन्याला सुमारे 25,000 रुपये कमवत होत्या। अशा परिस्थितीत भाजपने त्यांना संधी दिली आणि त्यांनी त्या संधीचे सोनं करत विजय मिळवला। त्यामुळे त्यांची कहाणी आज अनेकांसाठी प्रेरणा ठरली आहे।